मेंदूचे व्यायाम या व्हिडिओमध्ये एक इंटरेस्टिंग फॅक्ट्स आपण बघणार आहोत. व्यायाम म्हटलं तर दररोजचा आपला फिजिकल व्यायाम ही गोष्ट आपल्या लक्षात येते, पण मेंदूचा व्यायाम म्हटला की आपण त्याकडे फारसा लक्ष देत नाही. तर मेंदूचा व्यायाम म्हणजे काय? तर दररोजच्या डे टू डे लाईफमध्ये आपण दररोज नेहमीची कामं आपण करत असतो. उदाहरणार्थ एखादा टायपरायटर टायपिंग करत असतो. ते टायपिंग करत असताना त्याला फार मोठे एफर्ट करावे लागत नाही. ते डोळे झाकून डोळे बंद करून तो टायपिंग करत असतो. एखादा सायकलिस्ट असेल, तो हात सोडून सायकल चालवत असतो, वेडीवाकडी सायकल चालवत असतो आणि आपला तोल सांभाळत असतो. हे कसं शक्य होतं? तर हे त्यांचं दररोजचं काम आहे. त्यामध्ये मेंदूला फारसे काही एफर्ट घ्यावे लागत नाही. परंतु जर आपण ह्याला सायकलिस्टवाल्याला जर आपण फोर व्हीलर चालवायला दिली तर मात्र त्याला अडचण यायला लागेल. टायपरायटरवाल्याला जर आपण कम्प्युटर दिला तर थोडासा त्याला जादा वेगळा एफर्ट करावा लागेल, कारण त्याच्या तो कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम करतो. जेव्हा आपण कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काम करतो त्यावेळी मेंदूमध्ये असणारे न्यूरॉन्स हे ॲक्टिवेट होतात आणि ते एकमेकाला जॉईंट होऊन मेंदू विचार करायला लागतो आणि आपली कार्यक्षमता वाढते. मेंदूला व्यायाम दिल्यामुळे अनेक गोष्टी सहज सोप्या होतात. एखादी कठीण परिस्थिती निर्माण झाली की ती कशी सोडवायची, त्याच्यावर कशी मात करायची, पेशन्स कसा ठेवायचा, अडचणीच्या वेळी शांत कसं राहायचं, अशा अनेक गोष्टी मेंदूच्या व्यायामामुळे आपल्याला शक्य होतात. मग असे काही मेंदूचे व्यायाम आपण पुढील काही व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण तसाच एक मेंदूचा व्यायाम आपण बघणार आहोत. या ठिकाणी आपल्याला एक चार्ट या ठिकाणी दिसत आहे. या चार्टमध्ये वेगवेगळी इंग्रजीची अक्षर आहेत आणि ते वेगवेगळ्या कलरमध्ये लिहिलेली आहेत. उदाहरणार्थ आपल्याला पहिलं अक्षर जे इंग्रजीमध्ये आहे ते ब्लॅक आहे आणि ते येलो कलरमध्ये आहे. दुसरं आहे रेड, ते ब्ल्यू कलरमध्ये आहे. तिसरं आहे ग्रीन, ते रेड कलरमध्ये आहे. असे विविध रंगांची अक्षरं हे वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, त्याच्या वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत. पण या ठिकाणी मेंदूचा व्यायाम म्हणून आपण एक प्रयोग करायचा आहे. जो पहिलं जे अक्षर आहे ते ब्लॅक आहे, ते येलो कलरमध्ये आहे. मग आपण वाचताना असं वाचलं पाहिजे: येलो, ब्ल्यू, रेड, ग्रीन, ब्लॅक, ब्ल्यू, येलो, ग्रीन, ब्लॅक, रेड, ब्लॅक, रेड, ब्ल्यू, येलो, ग्रीन, ब्ल्यू, ग्रीन, येलो, ब्लॅक, रेड, ग्रीन, ब्ल्यू, रेड, ब्लॅक, येलो, अशा पद्धतीने आपण वाचलं पाहिजे. याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कार्डशीट आपण तयार करून आपल्या मुलांना आपण वाचायला द्यायला पाहिजे. अशी प्रॅक्टिस सतत जर आपण 7 दिवस जर केली तर आपल्या मेंदूमध्ये असणारे जे न्यूरॉन्स आहेत ते ॲक्टिवेट होतात आणि आपल्याला काम करायची एक वेगळी ऊर्जा मिळते आणि कार्यक्षमतासुद्धा वाढते. अशा प्रकारचा व्यायाम हा दिवसातून एकदा तरी आपण करायला पाहिजे, जेणेकरून आपली कार्यक्षमता ही टिकून राहते, आपल्याला आळस वाटत नाही.